तर सामना तीन षटकांचा असणार आहे. नाव बॅक टू क्रिकेट. पुन्हा एकदा क्रिकेटच्या रणसंग्रामामध्ये सर्वांचे उपस्थित प्रेक्षकांचे अभिवादन. सामना सुरू होत आहे. मात्रेपाडा विपक्ष खांडेश्वर गोरपे या दोन संघामध्ये आहे. सागर पाटील पहिला गोलंदाज. या वेळेस मात्र एक्स्ट्रा कव्हरच्या रिजन मध्ये आउटफील थोडीशी खराब आहे. त्यामुळे निश्चितच या दोन धावा धावपडकेवरती अंकित केल्या. पहिल्या चेंडूवरती कडाडा प्रहार केला होता, मात्र आउटफील खराब असल्या कारणाने या दोनच धावा मिळाल्यात या मात्रेपाडा संघाला. निश्चितच मात्रेपाडा संघ लक फॅक्टर आहे मी म्हणेन, कारण पहिल्या सामन्यामध्ये एका चेंडूवरती सहा धावांची गरज होती. त्यावेळेस मात्र षटकार टोकला होता फलंदाज योगेश मात्रे या फलंदाजाने. करू नका बघा, यावेळेस निश्चितच संध्याकाळची वेळ होत आली आहे. मात्र अद्याप आपल्याला फायना सामना खेळवायचा आहे तो फायनलचा. त्यामुळे निश्चितच यावेळेस 4:45 झाल्यात. तर खेळाडू या ठिकाणी इंजुरेड झाला आहे. निश्चितच फलंदाज त्या ठिकाणी कृष्णा हा मात्रेपाडे संघाचा फलंदाज आहे. सलामीची जोडी यावेळेस योगेश आणि कृष्णा मैदानामध्ये आहे. तर सागर गोलंदाज गोरपे संघाच्या वतीने पहिला षटक फेकण्यासाठी सज्ज झाला होता. पहिल्या चेंडूवरती या दोन धावा आल्या होत्या या संघाला. तर सामना सुरू होतो या ठिकाणी. सागर गोलंदाज लेटकट केला आहे. चेंडू बराच वेळ हवेत होता, मात्र क्षेत्ररक्षकाने वाट बघितली होती चेंडूची. मात्र त्या ठिकाणी दोन धावा मिळाल्यात. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न होता, मात्र गुड कॉल मी म्हणेल या मात्रेपाडा संघाच्या वतीने, ज्याने मैदानावरती चांगला गाम घालला आहे. आजच्या दिवसामध्ये सामना या वेळेस टफाईचा होईल शंकाच नाही आहे, कारण बरीच मेहनत केली आजच्या दिवसामध्ये. बघितलं तर तीन सामने जिंकले त्या मात्रेपाडा संघाने. पहिल्या सामन्यामध्ये बारे संघाला परास्य केलं होतं, त्याच्यानंतर मात्र खिडकाळीस आल्या संघाला परास्य केलाय, आणि त्याच्यानंतर गावदेवी काकडवेल संघाला या स्पर्धेतून बाहेर काढलंय. हे मात्रेपाडा संघाचा तीन सामन्यामध्ये लगातार विजय. मात्र विजयी गोडदौड रोकू शकेल का? हा सामना लेटकर केलतोय. पसिपला चेंडू, मात्र चुकीचा काल आणि फलंदाज मात्र बाद. मध्ये सांगिक यश मिळालंय या गोरपे संघाला. वन डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये आहे मच्छिंद्र. या वेळेस मात्र जागा बनवून केल्याचा प्रयत्न, पंचांकडे स्ट्रॉंग अपील केलाय.
आपण बघू शकता सात खेळाडू एकत्रित आले होते, एवढा स्ट्रॉंग अपील होता. मात्र पंच आमचे भीष्मासारखे ठाम उभे आहेत त्यांच्या अंतिम निर्णयावरती. ही पंचांची अचूक कामगिरी या मैदानामध्ये बघितली जात आहे. खरं बरे बालचंद्र शेंद्रे असतील, बालचंद्र पाडील, त्याच्यानंतर मात्र बरेच पंचांनी कैलाश पाडील असतील, हरेश म्हात्रे असतील. चांगली कामगिरी या पंचांच्या मार्फत गेल्या तीन दिवसापासून या खेळपट्टीवरती बघायला मिळत आहे. अप्रतिम कामगिरी या नारेंगावच्या पंचांच्या वतीने. सागर हा चेंडू लगभग ऑकलाईनचा होता, चेंडू अभेता क्षेत्राच्या पुढे सरकलाय, आणखीन एक धक्का म्हात्रे पाडे संघाचा, मात्र फलंदाज बाद होतोय मच्छिंद्रा. तर निश्चितच कृष्णा या वेळेस मैदानामध्ये अद्याप आहे. नंतरचा फलंदाज येतो चौथ्या क्रमांकाचा अल्पेश. खरं अल्पेशाची फलंदाजी बघितली होती पहिल्या सामन्यामध्ये भालेज संघाविरुद्ध, ज्याने दोन षटकार दाखवले होते, तो फलंदाज मात्र मैदानामध्ये आलाय चौथ्या क्रमांकावरती. हा चेंडू पुलंची डिलिव्हरी मात्र एक्स्ट्रा कव्हरच्या रिझन मध्ये चेंडू वेगाने जातोय, पाहता पाहता चेंडू सीमा पलीकडे चौकार. चला गोरपे संघ क्षेत्ररक्षण लावून घ्या. पहिलं षटक संपले, याच दरम्यान शिवाजी शेट पराड्यानं विनंती करतो आपण आमच्या व्यासपीठावरती या, आपला हार्दिक हार्दिक स्वागत या स्पर्धेमध्ये. तर पहिलं षटक संपलाय, पहिल्या षटकात फक्त नऊ धावा, धापळकावरती गुड बॉलिंग परफॉर्मन्स सागर पाडील. अत्यंत चांगली गोलंदाजी दाखवली आहे. कालचा दिवस सुद्धा सागरचा होता, कारण जेव्हा जेव्हा गोरपे संघ संकटात सापडायचा तेव्हा मात्र संकट मोचकाची भूमिका काय असते ही दाखवली होती सागर पाडीलने. गुड बॉलिंग, पहिलं षडक संपलाय, दुसरं षडक घेऊन आलाय गोलंदाज या ठिकाणी देवा शिशवे. स्ट्राईकला फलंदाज अल्पेश म्हात्रे, नॉन स्ट्राईकला कृष्णा म्हात्रे अँड कंपनी. एकीकडे बघतोय आपण तर निश्चितच गोरपे संघ या ठिकाणी बघतोय याच्या या मेगा पाणीच्या दिवसामध्ये देवा षटका दिला. पहिला चेंडू या वेळेस सकाळला प्रहार, चेंडू मात्र या ठिकाणी येतोय डिपेंड विकेटला, रोखू शकत नाही या गोळीच्या वेगाने आणि या भगवा चौकार. दाखवला आले आल्यास मात्र चौकाराने सुरुवात केली. निश्चितच त्या ठिकाणी मात्र गोलंदाजाचा रिदम चुकलाय, कारण गोलंदाज या वेळेला निश्चितच स्टार्ट घेतोय. गोलंदाजाचा रिदम चुकतोय, देवाजाच्या पहिल्या चेंडूवरती प्रत्यला चढवला गेला या म्हात्रेपाडा संघाकडून. मात्र म्हात्रेपाडा संघाचा विजयी रथ आहे, मी म्हणे तीन सामने जिंकलाय आजच्या दिवसामध्ये आणि चौथा सामना या मैदानावरती खेळतोय. हा चेंडू शडम पुल करतोय, मात्र कमी ताकद आहे, चेंडू अभेत आहे, क्षेत्ररक्षक मात्र त्या ठिकाणी फलंदाज बाद. या वेळेस मात्र मोठ्या गडी बाद होतोय अल्पेश म्हात्रे बॅक टू द पॅव्हिलियन.
तर बघा फलंदाज बाद झालाय की मोठा फलंदाज बाद, मात्र कृष्णा मात्रे सारखा फलंदाज अद्याप मैदानामध्ये टालटोकून आहे. कारण कृष्णाला माहिती आहे माझा चेंडू अभेद आहे, सागर चेंडू खाली नो मिस्टेक अचूक वेळ घेतला, शेवटच्या क्षणाला चेंडूवरती नजर ठेवली आणि बिग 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 विकेट. स्मित असे होता, मात्र बाद झाल्यात निश्चितच स्वतःवरती राग काढत असेल की आपण कशा प्रकारे बाद झालोय. यावेळेस मात्र थोडेसे नर्वस होऊन बाहेर येताना फलंदाज आणखीन एक बाद झालाय, देवा यश मिळालाय मोठा फटका. यावेळेस मात्र एक्साइटिंग पॉवर, बॉल गोज ऑन सिक्स रन. मात्र याच्या बॅट मधून षटकार बघताय, आल्या आल्यास मात्र साने अकाउंट ओपन केलं जातं. ओळख आहे राजेशाची, कारण अणामारीचं षटक आहे. मात्र या षटकार पुन्हा एकदा मोठा फटका केल्याचा होता, बॅट पॅड मधून चेंडू निघून गेलाय सरळ एष्टी रक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडूची सांगता झाली, ज्या देवायच्या पहिल्या चेंडूवरती चौकार आला होता, दुसऱ्या आणि तिसऱ्या चेंडूवरती फलंदाजाला बाद केलाय, चौथ्या चेंडूवरती षटकार आलाय आणि पाचवा चेंडू निर्धाव फेकलाय. बघा या क्रिकेट, कारण क्रिकेट अप्स अँड डाऊन नेहमीच बघायला मिळतं आपल्याला मैदानामध्ये. मात्र ज्या प्रकारे देवाने गोलंदाजी केली आहे या दुसऱ्या षटकामध्ये दोन फलंदाजांना बाद केल्यात. हा चेंडू लोअर पुलटोचा होता, मात्र मिडानला खेळून काढलाय. सागर चेंडूवरती जोरात आल्यात, मात्र नाही आहे तोपर्यंत दोन धावा कंप्लीट केल्या जातात आणि या ठिकाणी मात्र षटक समाप्त झाल्याची घोषणा केली जाते पंचांकडून. दोन षटकांचा खेळ संपलाय आणि 21 धावा धावपळकावरती लावल्यात, दमदार सुरुवात. मीटिंग करा, आयोजकांचे सूचना येतात आम्हाला निश्चितच, कारण वेळ होईल अद्याप एक सामना खेळवायचा आहे, त्याच्यानंतर प्रेझेंटेशन एरिया असेल, मात्र थोडस वेळ होईल, आपण सहकार्य करा. करत आपलं सहकार्य आमच्यासाठी खूप अनमोल असणार आहे हे लक्षात असू द्या आपल्या. तर दोन षटक संपल्या, तिसऱ्या षटकाचा वापर या वेळेस गोलंदाज शोधला, मात्र गोलंदाज या ठिकाणी गोरपे संघाचा प्रतीक त्याच्यावरती जिम्मेदारी दिली आहे शेवटच्या या षटकामध्ये. मात्र शेवटचं षटक नेहमीच आपल्याला हाणामारीचा षटक बघायला मिळतोय, मात्र तसं मिळेल काय मात्र बाद संघाकडून. कारण ज्या फलंदाजाने षटकारांनी सुरुवात केली आहे तो फलंदाज मैदानामध्ये आहे. 12 चेंडू 21 धावा एकपटल्या गेल्यात या संध्याकाळच्या वातावरणामध्ये. हा चेंडू ऑफस्टिकला कव्हर केला जात आहे, मात्र नाही या पंचांचा इशारा आलाय की हा चेंडू खराब आहे. पहिला चेंडू खराब फेकलाय स्ट्राईकला फलंदाज, आपण बघतोय यावेळेस किराणाला बघतोय निश्चितच. मात्र बरेच संघाचे चार तीन गडी बाद झाल्या त्या धापडक्यावरती, मात्र थोडीशी धावसंख्या मंदावली असं वाटेल की काय या षटकामध्ये आहे, कारण स्लॉगरचं षटक आहे. हा चेंडू अतिशय चांगला होता, बघा फलंदाज मात्र थोडीशी शपल झाले होते खेळण्यासाठी आणि हा चेंडू निर्धाव चेंडूची सांगता. कारण पहिला चेंडू खराब फेकलाय, कमबॅक करण्याची संधी होती या गोलंदाजाला, मी म्हणे निश्चितच कमबॅक केलाय या गोलंदाज. एक नवका गोलंदाज आहे प्रतीक, ज्याच्यावरती जिम्मेदारी दिली आहे या षटकामध्ये.
ग्रुप का या क्रिकेट दिला या बेलेस मात्र आपण या संध्याकाळी वातावरण मध्ये सेमी फायनलचा सामना बघतोय आणि फायनल मध्ये क्वालिफाई होणारा संघ हा नेवाली पाडा संघ. हा चेंडू पुन्हा एकदा या बेलेस स्ट्रॉंग अपील केलाय पंचाने मात्र या बेलेस तीक्ष्ण नजरेने पाव लागले निश्चितचा पुन्हा एकदा चेंडू बॅडम पॅड मधून निघून गेलाय. तर याच दरम्यान ज्यांचं आगमन झालं व्यासपीठावरती माजी सरपंच साहेब बुर्दुल गावचे सुरेश पाटील यांचं आगमन झालंय आणि त्याच्यानंतर सुरेश सेट सुरेश काटोले साहेब चिरड गावचे यांचं सुद्धा शुभागमन झालंय. हा चेंडू या बोलायला मात्र फलंदाज बाद होतोय धावचीच्या स्वरूपाने नाही या निश्चितच बघायला लागेल त्या ठिकाणी आपण क्रॉसिंग जरा जोरदार टाळ्या होत्या या तिघांसाठी कारण जेव्हा जेव्हा स्पर्धा असतो या कार्यक्रम असतो त्या ठिकाणी मात्र या त्रिमूर्ती हजर असतात. ही ओळख आहे बुर्दुल गावची. ही ओळख आहे चिंतामण शेठ असेल मोतीराम शेठ असेल आणि सुरेश पाटील शेठ असतील यांची ओळख आहे बुर्दुल गावची. थोडासा कमी वापर करा त्या कारण शेवटचा क्षण आहे. आपण जे सहकार्य दाखवलं हा चेंडू निरकाऊन देण्याचा प्रयत्न फलंदाज मात्र यशस्वी होत नाहीये या ठिकाणी मात्र निश्चितच आणि दोन धावा कंप्लीट गोरपे संघ या ठिकाणी मात्र लेझी क्रिकेट दाखवलं जात आहे कारण क्रिकेटमध्ये आपल्याला नेहमीच सतर्क राहावं लागतंय तीक्ष्ण नजर ठेवावी लागतंय. मात्र गोरपे संघ या वेळेस थोडस लेझी क्रिकेट दाखवतोय. ज्या ठिकाणी धावा होत नाहीये मात्र ती संधी दिली जाते या मात्रपाडा संघाला आणि धावसंख्या 24 धावा लावल्यात या धापडक्यावरती. या तिसरं षटक मार्गस्थ असताना गोलंदाजाने मात्र मी म्हणेन खूप चांगली गोलंदाजी केली आहे कारण पहिला चेंडू खराब फेकला होता त्याच्यानंतर कमबॅक करून देतोय. हा चेंडू मात्र लॉंग ऑफला खेळून काढलाय पहिल्या टप्प्यावरती उचललाय फलंदाज बाद होईल का आणि या वेळेस मात्र फलंदाज बाद धावचीच्या रूपात. तर निश्चितच राजकारणावरती गाणे आमचे डीजे मास्टर खूप लाईव्ह मध्ये आल्यात गेले 3 दिवस विजय आणि अप्रतिम संगीत वाजवलं आमच्या लाडक्या प्रेक्षकांपर्यंत कारण क्रिकेटचं समीकरण झालंय क्रिकेट विथ म्युझिक असा दुहेरी संगम आपल्याला या मैदानावरती बघायला मिळतोय. मात्र चला गोरपे संघ आपण जास्त वेळ का घेता मला कळत नाहीये कोण तर उसाने गावचे अंजू रिला आल्याने सुद्धा सर आपण व्यासपीठावरती याच आहे प्रत्येक हा चेंडू या बेला षटकार पूल करतोय मात्र चेंडू जातोय सीमा पलीकडे दणदणीत षटकार वॉट अ बॅडी.
कृपाडा संघाला. मात्र षटकार बरंच काही सांगून जाईल या सामन्यामध्ये, कारण तीन षटकार संपल्यात 32 धावांची गरज असणार आहे ती मात्र खांडेश्वर गोरपे संघाला. तर क्षेत्ररक्षण लावून घ्या आपण, जास्त वेळ करू नका. मात्रपाडा संघ या मैदानामध्ये आपण क्षेत्ररक्षण लावा. अद्याप आम्हाला फायनलचा मेगा फायनलचा सामना खेळवायचा या मैदानावरती. अतिशय सुरेख गीत ज्याने मुठभर मावळ्यांच्या संगतीने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराज. कारण जगातील एकच राजा असा होऊन गेला की ज्याचा जन्म गडावर झाला आणि मृत्यू सुद्धा गडावरती आला होता, तो जगातील एकमेव राजा होता हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा छत्रपती. मात्र या ठिकाणी जर बघितलं तर सामना रंगलाय गोरपे बनामा मात्रेपाड्या दोन संघामध्ये 32 धावांची गरज असणार आहे. येणारे 18 चेंडू 32 धावांची गरज, कोण जिंकेल कोण पोहोचेल पाळणीमध्ये याचं उत्तर देण्यासाठी, या सामन्याचं धावतं वर्णन ऐकवण्यासाठी जातोय मैदानामध्ये पुन्हा एकदा योगेश मडवे यांच्याकडे. थँक्यू सो मच जगदीश. मराठी राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा माझा आजी गौरी गीते गाती वालिनी पंचारती तो भक्त राजा शिवछत्रपती. छत्रपती शिवरायांना पुन्हा एकदा त्रिभार माझा मजला अर्पण करून आलेल्या सर्व तमाम लाडक्यांचं याची दी या चढूला अक्षर पाहण्यासाठी आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. 31 धावा केल्या 32 धावांचं लक्ष मनाशी बालगुण सलभ जोडे मैदानामध्ये पाहायला भेटेल. सैबी पाणीचा सामना पहिला चेंडू हवेमध्ये जस केलाय, पहिला बिग विकेट गोरपे क्रिकेट संघाचा फलंदाज सागर बॅट टू द पवेलियन. संगीत छत्रपती शिवरायांचं संगीत या ठिकाणी चारित्र आठवण देणारे संगीत तुम्हाला डीजे मास्टरच्या माध्यमातून तुम्हाला ऐकायला भेटलं. निश्चितपणे मित्रांनो दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, छत्रपती शिवरायांनी तुमचा भविष्य जाणलं होतं परंतु तुम्ही त्यांचा इतिहास विसरू नका. फलंदाज बाजला बिग विकेट पहिला धक्का गोरपे क्रिकेट संघाला. जे गोरपे क्रिकेट संघाचा नौका पार करणारा फलंदाज सागर पाटील होता, ज्याने कालच्या दिवशी एक चांगलं क्रिकेट दाखवलं होतं आणि आतापर्यंत सागर पाटील तीन मॅच मध्ये 41 धावा ठोकल्या होत्या. मॅन ऑफ द सिरीजच्या रेस मध्ये सागर पाटील तुम्हाला पाहायला भेटला असता, म्हणजे सागर पाटील या महत्वपूर्ण सामन्यामध्ये आउट झाला शून्याच्या धावसंख्येवरती. 32 धाब्याचं लक्ष मैदानावरती आहे. मात्रपाडा संघ फर्स्ट सेक्शन मध्ये 31 धाबा ठोकल्या तीन षटकामध्ये. क्लीन बॉल अजून एक धक्का योगेश मात्रे अप्रतिम गोलंदाज. मजबूत स्थिती प्राप्त करताना तुम्हाला पाहायला भेटेल. मात्रपाडा संघाचा गोलंदाज योगेश मात्र
आजचा दिवस खऱ्या अर्थाने गाजवलं मातेपणा संघट मात्र तीच काही अपेक्षा शेवटपर्यंत असणाऱ्या चमचमल्या टोपीला हात घालायचं त्यांचं एकेकरी स्वप्न साकार केलं गेलंय. मात्र चॅम्पियन होण्याचं स्वप्न ते साकारू शकतील का मेगा पॅनेलमध्ये निश्चितपणे नेपाली पाडा संघ तुम्हाला पाहायला भेटेल. मात्र त्यांच्या समोर कोणता संघ असेल या ठिकाणी गोरपे की नेबा या ठिकाणी मातेपाडा मातेपाडा की या ठिकाणी गोरपे असे दोन संघ तुम्हाला पाहायला भेटतील. तिसरा चेंडू डायरेक्टली देण्याचा प्रयत्न होता. बघा किती चांगला या ठिकाणी बॅकअप तेवढा चांगला निश्चितपणे बघा या ठिकाणी चांगले क्षेत्रक्षण तेवढीच आउटस्टँडिंग गोलंदाजी खूप तारवेत गोलंदाजीला योगेश माते मात्र आक्रमक गोलंदाजी दाखवताना महत्वपूर्ण सामन्यामध्ये महत्वपूर्ण गोलंदाजी तुम्हाला पाहायला भेटेल. अशा क्षणाला गोरपे संघाच्या फलंदाज या ठिकाणी दबावामध्ये खेळ करताना तुम्हाला पाहायला भेटतील. का दोन फलंदाज बाद झाल्यानंतर सलामी फलंदाज सागर आणि शनी बाद झाला. मात्र अजय आणि विकास याच्यावरती खूप मोठी जिम्मेदारी. जबरदस्त लोक लांगांच्या डोक्यावर येऊन हा पहिला संघर्षमय षटकार. जेव्हा सलामी जोडी मैदानात उतरली मात्र योगेश पातेने त्यांचा गाशा गुंडाळला. येणाऱ्या फलंदाज मैदानावरती मिडल ऑर्डरचे फलंदाज तुम्हाला पाहायला भेटतील. चेंडू पुन्हा एकदा अप्रतिम गोलंदाजी. चेंडू पडल्यानंतर डीप राहतोय. चेंडू पडल्यानंतर गुडलेन स्पॉट मधून डीप राहिला. निदाम चेडूची सांगता होती. पाच चेंडू सहा धाबा आणि दोन विकेट अशी कामगिरी करताना योगेश मात्र तुम्हाला पाहायला भेटेल. सहा धाबा पाच चेंडू सहा धाबा आतापर्यंत झाले आहेत. निश्चितपणे 32 धाब्याचं लक्ष. थर्ड अंपायर तर निश्चितपणे या ठिकाणी आपण पाहतोय बालचंद पाटील मैदानावरती तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये. तर बालचंद पाटीलच्या माध्यमातून मित्रांनो 3 डिसेंबर रोजी याच मैदानावरती क्रिकेटचा महासंग्राम वन डे फिनिश एक दिवशीय सामने तुम्हाला पाहायला भेटतील. खूप मोठा आयोजन आहे. इडोच्या माध्यमातून ती स्पर्धा या ठिकाणी ठरवली जाणार आहे. निश्चितपणे त्यांच्या वडिलांच्या नावाने निश्चितपणे ती स्पर्धा या मैदानावरती असेल. निश्चितपणे गोलंदाज तयार. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू डायरेक्ट हिट देण्याचा प्रयत्न दाखवला गेला. मध्ये या ठिकाणी चेंडू लेग स्टंपच्या खूपच बाहेर. पंचाचा सिग्नल वाईड. अतिरिक्त धाबा धाबडकामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. 7 धाबा धाबडकामध्ये 2 बाद 7 धाबा 32 धाबेचं लक्ष म्हणाचे बालगुण आतापर्यंत चांगली गोलंदाजी दाखवली. एका बाजूला झुंज देताना मातेपाडा संघाच्या गोलंदाजांना बालचंद पाटील यांच्याकडनं मोठी स्पर्धा तुम्हाला निश्चितपणे पाहायला भेटेल. स्वर्गीय लहू शेठ मामा पाटील स्मृती चषक 2017 आयोजन 3 डिसेंबर रोजी एक दिवसीय क्रिकेटचा थरार तुम्हाला पाहायला भेटेल. एक दिवसामध्ये तुम्हाला भरपूर काही पाहायला भेटेल. खूप मोठं आयोजन असेल. युट्यूबद्वारे ती स्पर्धा लाईव्ह केली जाईल. निश्चितपणे खूप मोठं आयोजन बालचंद पाटील यांच्या माध्यमातून येत्या 3 डिसेंबरला. चेंडू या ठिकाणी मात्र गुडलेन स्पॉट वरती फेकलं. या ठिकाणी कोलबट टप्प्याचा होता. मोठा फटका मात्र कन्वर्ट करू शकले नाही. आणि या बिरीस मात्र धावपडकामध्ये धाबा कणफिरतात. एक पहिला पाबळ संघाचा खेळ समाप्त झाला. या ठिकाणी गोरपे क्रिकेट संघाची धाबा 2 बाद 8 धाबा. खूप कमी आपल्याकडे वेळेला खूप महत्व द्यावं लागेल. निश्चितपणे तुम्हाला वेळेला खूप महत्व द्यावं लागेल. तर या ठिकाणी खूप वेळ घेता कारण सेमीफायनल नंतर मेगा पाण्याचा सामना मैदानामध्ये असेल. तुम्हाला वेळ खूप महत्वाची आहे आणि वेळेला प्रत्येकाला महत्व दिलं पाहिजे. वेळेची किंमत वर्तमानपत्राला विचारा. जो सकाळी 4 रुपयाला असतो तो रात्री रद्दी 4 रुपये किलोने असतो. म्हणून जीवनात वेळेला महत्व द्या. क्योंकि जिंदगी मोके कम और धोके ज्यादा देती है.
चला मातेपाडा संघ विलंब खूप झालाय. सूर्याची किरण आपल्यापासून दूर जात आहेत. सूर्यही अस्ताकडे चाललाय. सीबी पाण्याचा सामना, याच्यानंतर मेगा पाण्याचा सामना तुम्हाला एन्जॉय करायला भेटेल. मेगा फेस्टिवल मध्ये आलेल्या सर्व तमाम प्रेक्षक वर्गाचं सहर्ष स्वागत आहे. मचिंद्र पाटील याचे मचिंद्र मात्रेने मात्र चांगला संघर्ष दाखवला होता, मात्र या क्षणी मात्र जेल टिपू शकले नाही. निश्चितपणे आपण पाहतो या ठिकाणी, आपण पाहतो या ठिकाणी धाबा धाबडकापती येतील, त्या आठ धाबा तुम्हाला पाहायला भेटतील. एकूण दहा धाबा धाबडकापती लागल्यात आतापर्यंत संघर्ष करताना. बावीस धाबीची गरज आहे येणार अकरा चेंडू मध्ये. हा मोठा पडका, दॅट्स मार्टर विकेटच्या बॅट मध्ये हा मोठा पडका. सेट ऑन दी लॉंग ऑफ गॉन सिक्स रन. दोन षटकात दाखवलंय आणि या गोरपे संघाचा विकास त्यानं घडवून आणला. अजून एक मोठा पडका पाहावं लागेल. जज करतोय क्षेत्ररक्षक आणि या ठिकाणी मात्र विकास चक्रीचा अंत. आपण जागेवरून उठू नका, कारण आमचे स्वयंसेवक आहेत. आज आपण लाईव्ह टेलिकास्ट बी आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी अन्याय होणार नाही, गलत निर्णय येणार नाही. त्यामुळे गोरपे संघ आपण पॅबलीनमध्ये खेळाडू कक्षामध्ये व्यवस्थित जागेवरती बसा, कारण सामना खूप मोठा आहे. आम्हालाही तुमची भावना समजतात. या सामना तशा परिस्थितीला या ठिकाणी फलंदाज बाद झालाय. कृष्णा मात्रेला मिळालेली सफलता मैदानामध्ये पाहायला भेटेल. सोळा धाबा धाबांची गरज आहे. सोळा इथनं सोळा धाबा आपण पाहिला, अर्धा रस्ता पार केला अर्ध्या चेंडूवरती. मात्र नऊ चेंडू मध्ये सोळा धाबा झाल्यात. नऊ चेंडू मध्ये सोळा धाबेची गरज आहे. नऊ चेंडू मध्ये सोळा धाबा झाल्यात आणि नऊ चेंडू मध्ये सोळा धाबेची गरज आहे. बघा क्रिकेट कसं रंगलाय मैदानावरती. सूर्याची किरण दूर चालली आहेत, सामना तेवढाच रंगलाय. मात्र मैदानावरती मेगा पॅनेल कसा असेल, मेगा पॅनेल मध्ये कोण असेल, नेमालीपाडा संघासमोर खेळण्यासाठी कोणता संघ असेल, मात्रेपाडा संघ की गोरपे, गोरपे की मात्रेपाडा. गोलंदाज तयार कृष्णा. चेंडू गुडलेन स्पॉटवरती पडला, थोडासा टेकअप झाला आणि जाग्यावरून खेळण्याचा प्रयत्न दाखवला. फलंदाजांना ऑनसाईड मध्ये खेळण्याचा प्रयत्न होता आणि हा प्रयत्न फसला गेलाय. निर्धाव चेंडूची सांगता, इथनं निर्धाव चेंडू मातेपाडा संघाला संजीवनीचं काम करून देऊ शकतील आणि इथनं निर्धाव चेंडू गोरपे संघामध्ये दबाव टाकू शकतील. हा तरानाट्य सामना मैदानावरती, सेमी पाण्याचा सामना, मेगा पाण्याची वाट पाहावी लागते. येणारे आठ चेंडू सोळा धाबेची गरज. अच्छा दुसरा धाबा स्ट्रायकरवरती फलंदाज आपण पाहतो या ठिकाणी अजय. अचेंडू या ठिकाणी मात्र पाहावं लागेल. अचेंडू ऑप्शनच्या खूपच बाहेर, अंपा सिग्नल बाहेर. अतिरिक्त धाबा मात्र तुम्हाला पाहायला भेटतील. धाबडकपती धाबा या ठिकाणी आपण पाहतोय. सतरा धाबा धाबडकपती लागल्यात. ही स्पर्धा ही 17 तारखेला सुरू झाली आणि आता मात्र 17 झाल्यात धाबा धाबडकपती. 15 धाबीची गरज. 8 चेंडू 15 धाबा. तरानाट्य सामना मैदानावरती आपण पाहतो. सेमी फायनल सामना एन्जॉय करतात आमचे प्रेक्षक वर्ग आणि युट्यूबच्या माध्यमातून जे प्रेक्षक या सामन्याला एन्जॉय करतात त्यांचं देखील मनापासून स्वागत आहे. निश्चित आमच्या आज जेटीसीचे मेंबर अजून एक वाढलेत, आमचे महेश बेहले तुम्ही पाहू शकाल. निश्चित त्यांचं आपण स्वागत करूया. चेंडू एसटी रक्षकानं चूक दाखवली. अशा क्षणाला एक एक धाबेला खूप महत्व द्यावं लागेल. बाईच्या स्वरूपामध्ये धाव या तिकडे प्राप्त होताना पाहायला भेटेल. 7 चेंडू 14 धाबीची गरज आहे. एक एक धाबीची किंमत खूप असते क्रिकेटमध्ये. जेव्हा तुम्ही एक एक धाबीने सामना गमवता तेव्हा तुम्हाला त्या एक धाबीची किंमत कळते. निश्चितपणे क्रिकेटमध्ये खूप एका धाबेला महत्व आहे आणि जेव्हा जेव्हा सामना एका धाबेने गमवावा लागतो तेव्हा त्या एका धाबीची किंमत प्रत्येक संघाला माहीत पडते. तर निश्चितपणे आपण पाहतो इकडे कृष्णा मात्र होता. कृष्णानं आतापर्यंत गोलंदाजी चांगली दाखवली. शेवटचा चेंडू, हा चेंडू मोठ्या फटक्याच्या अपेक्षेमध्ये होते आणि हा चेंडू निर्धाव जातोय. षडक समाप्त, शेवटचा षडक जिंकण्यासाठी
गोरपे क्रिकेट संघाला 14 धावांची गरज. कारण हा क्षण खूप महत्वाचा आहे, वेळ खूप कमी आपल्याकडे. लगेच आपण बाजूला या ठिकाणी क्षेत्रक्षण सजवायचं आहे. तर या ठिकाणी विश्वनाथ पाटील आमच्या गोरपेचे या ठिकाणी उपस्थित आहेत. विनंती असते त्यांना की व्यासपीठापती या आणि स्थानापन्न बा. तसेच आमच्या व्यासपीठापती आमच्या सोमनाथ ठोंबरे कोणीचे आहे यांचं देखील शुभ आगमन झालं आहे. त्यांचं आपण मनापासून स्वागत करूया. आमच्या व्यासपीठापती तुम्ही पाहू शकाल बर्दुल गावची त्रिमूर्ती ज्याला आम्ही संबोधलं गेलं. निश्चितपणे आमच्या चिंतामण शेठ पाटील, सुरेश शेठ पाटील आणि मोतीराम शेठ पाटील तुम्हाला पाहायला भेटतील. तर या ठिकाणी हुसाटणे गावचे सरपंच साहेब या ठिकाणी हेमंत शेठ मडबी तुम्हाला पाहायला भेटतील. मात्र गाव मातेपाडा संघाचे आमचे मलंगड क्रिकेट असोसिएशनचे सचिव तुम्हाला अभिमन्यू मात्र पाहायला भेटतील. तर मलंगड क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रामदास दादा ढोणे तुम्हाला पाहायला भेटतील. तर आमचे नकुल शेठ पावशे काकडबाचे आम्हाला पाहायला भेटतील. या सर्व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीनं सेमी पाण्याचा सामना, याच्यानंतर मेगा पाण्याचा सामना, ज्या सामन्याच्या आयोजकाने वाट पाहिली तो मेगा पाण्याचा सामना या सामन्याच्या नंतर असणार आहे. एकूण सामने आपण पाहिले, एकूण 24 संघ स्पर्धेमध्ये उतरले. हा चेंडू मिडापडिका, मात्र हा चेंडू मिडविकेट रिजन मध्ये आहे. तोपर्यंत एक धाव दुसऱ्या धाबीचा प्रयत्न आणि या दोन धाबा कंप्लीट होतील. 5 चेंडू 12 धाबीची गरज आहे. एकूण जतीन जगदास आपण पाहतो, या ठिकाणी जगदीश आपण पाहिलं, एकूण 24 संघ स्पर्धेमध्ये उतरलाय. 264 खेळाडूंचा गुणबाण खेळ आम्ही मैदानामध्ये पाहिला. मात्र एक असा खेळाडू असेल द मॅन ऑफ द सिरीज जी मानकरी होऊ शकेल. स्वप्नातील हा मॅन ऑफ द सिरीजचा प्रीज जिंकण्याचं स्वप्न कोणाचं साकार होणार? 264 खेळाडूंचा गुणबाण खेळ आम्हाला मैदानामध्ये पाहायला भेटला. चेंडू मडा पडका, ग्लोरियस स्ट्रोक, बॅकवर्ड कलक रिझर्व मध्ये क्षेत्ररक्षक नाही आहे. अशा क्षणाला हा चेंडू सीमा पार चौकार. नारेंगावचे माजी सरपंच सन्माननीय विलास शेठ पाटील, तसेच बी के शेठ पाटील यांच्या ठिकाणी शुभ आगमन झालं. विनंती असेल साहेब की व्यासपीठापती या आणि स्थानपन्न बाम. अॅक्रॉस द बॅट न खेळण्याचा प्रयत्न, चेंडू पडल्यानंतर लेग स्टंपच्या बाहेर जातोय. पंचांचा सिग्नल येतो स्वेअर. अतिरिक्त धाबा वाढतात. धापडकापती धाबा तुम्हाला पाहायला भेटतील. निश्चितपणे पंच आम्हाला डिस्कस दाखवतील, या ठिकाणी निर्णय देतील. हा चेंडू स्वेअर आहे, मात्र धाव आहे की नाही हे आम्हाला कळवायचे आहे. फक्त या ठिकाणी पंच आम्हाला सांगायची धाव आहे की नाही. याच दरम्यान आमचे सन्माननीय बालराम पाटील साहेब, बी के पाटील साहेब यांचा या ठिकाणी शुभ आगमन होत आहे. जगदीश यांच्या माध्यमातून आम्हाला समालोचनासाठी 500 रुपयाचं रोख कॅश प्राइस दिलं गेलं होतं. निश्चितपणे स्वयंच्या रूपाने एकच धाव लाभेल आणि एका धावीच्या मदतीने धापडकापती धाबा तुम्हाला पाहायला भेटतील. त्या तर गोरपे गावचे कैलास पाटील आणि अमित शिसवे यांचं देखील शुभ आगमन झालं आहे. विनंती असते त्यांना की व्यासपीठापती या आणि स्थानपणे बा. धापडकापती धाबा आम्ही मोजतो या ठिकाणी 25 25 6 7 धाबीची गरज आहे. या बिस्मात चेंडूला भिडकावून दिलं स्क्वेअर लेग क्रिजन मध्ये, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण तुम्हाला पाहायला भेटेल. फक्त सिंगल एतिया आणि या षटकामध्ये आतापर्यंत धाबा आले त्या 8, 3 चेंडू मध्ये 8 धाबा आल्या. मग येणाऱ्या 3 चेंडू मध्ये 6 धाबीची गरज आहे. 3 चेंडू 6 धाबा, सामना बघा खूप रंगला. ज्या सामन्याची प्रतीक्षित मंत्र वाट पाहत होते तसाच सामना घडला मैदानावरती. शेवटपर्यंत सामना तुम्हाला एन्जॉय करायला भेटतोय. शेवटपर्यंत दोन्ही संघ या ठिकाणी सामना दाखवतील, कारण दोन्ही संघाकडे खूप मोठी ताकद आहे. शेवटपर्यंत हा सामना सोडणार नाही मैदानावरती. दोन्ही संघ तेवढेच ताकदवर आहे. खऱ्या अर्थाने सामना शेवटच्या चेंडूपर्यंत येऊ शकेल. जर 2 चेंडूपर्यंत जरी कुठला फटका आला नाही तर निश्चितपणे या ठिकाणी जगदीश शेवटपर्यंत हा सामना तुम्हाला पाहायला भेटेल. येणारे 2 चेंडू सामन्याचं भवितव्य असेल या 2 चेंडू मध्ये, का 3 चेंडू 6 धावीची गरज. हा चेंडू या ठिकाणी मात्र धाव घेण्याचा प्रयत्न पाहावा लागेल. फलंदाज धावचित.
फलंदाज आणि नेहमीच म्हटलं जातं क्रिकेटमध्ये वन डाऊनचा फलंदाज खूप घातक असतो आणि शेवटपर्यंत त्याचा सामना तुम्हाला पाहायला भेटणार आहे. दोन चेंडू सहा धावा एक षटकार सामना जिंकेल इथे एक चौकार सामना शेवटपर्यंत तुम्हाला पाहायला भेटेल आणि एक डॉट चेंडू सामना मजबूत स्थितीमध्ये करताना पाहायला भेटेल. मात्र बडा संघ अप्रतिम क्रिकेटचा सामना तुम्हाला पाहायला भेटला. आजवर आजच्या दिवसातील सर्व सामने आम्हाला खूप एन्जॉय करायला भेटलाय आणि खूप चांगले सामने आम्हाला पाहायला भेटलाय. मात्र मातृपडा संघाने आजच्या दिवशी खूप चांगली बाजी मारली आणि प्रत्येक सामने आपल्या बाजूला शेवटच्या क्षणाला मातृपडा संघाने झुकवलंय. तर मातृपडा संघ हाही सामना आपल्या बाजूला झुकवेल का की गोरपे संघ हा सामना जिंकून मेगा पाण्याचं तिकीट कन्फर्म करू शकेल. दोन चेंडू साधा बाम हा चेंडू पावला गेले या ठिकाणी धाव नाही आहे. शेवटचा चेंडू सहा धावीची गरज. जगदीश आज सामने बघा कसे झाले शेवटपर्यंत रंगले शेवटच्या चेंडूवरती षटकार निश्चितपणे. मात्र मातृपणाने एक असा सामना जिंकला शेवटच्या चेंडूवरती षटकार पाहिजे असताना फक्त मातृपणा संघाने तो सामना जिंकला होता आणि या गोरपे संघाला इतिहास जर घडवायचा असेल तर शेवटच्या चेंडूवरती षटकार टोकावं लागेल आणि जर या अजर्ण षटकार टोकला तर त्यांचे सर्व पाठीरागे त्यांचे सर्व गाभातील या ठिकाणी त्यांचे पाठीरागे या अजयला खांद्यावरती घेऊन उचलून आणू शकतील. जर का या फलंदाजाने षटकार ठोकला तर प्रेक्षकांना विनंती असेल मैदानामध्ये कोणी जाऊ नका. तर मी नेवाले पाटा संघाच्या संघनायकाला विनंती करेल की आपण नाणेफेक साठी लगेच यावं. चला नेवाले पाटा संघाचा संघनायक कारण वेळ आपल्याकडे खूप कमी आहे. सेमीफायनल सामना झाल्यानंतर लगेच मेगा फायनल सामना मैदानामध्ये सुरू होईल त्यामुळे आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर निश्चितपणे आपण लगेच नाणेफेकीसाठी यावं. तर प्रेक्षकांना एक जोरदार टाळ्यासाठी या ठिकाणी विनंती करेल की जोरदार टाळ्या शेवटच्या चेंडूवरती एक चेंडू साधावीची गरज. चला एक चेंडू साधावा जोरदार टाळ्याने शेवटच्या चेंडूचा स्वागत करणार भवितव्य दोन्ही संघाचं असणार आहे. काकड या ठिकाणी आपण पाहतोय मातेपाडा संघाचं भवितव्य असेल आणि गोरपे संघाचं भवितव्य. तर मातृपाडा संघाने शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि मेगा पाण्याचं तिकीट कन्फर्म केलं. निश्चितपणे मातृपाडा